नमस्कार मित्रांनो, माझं नाव पियुष आहे आणि तुम्ही पाहत आहात टेक्निकल न्यूज 24 चॅनल। मित्रांनो, आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात Realme 5i या फोन बाबत। या फोन मध्ये 6.5 इंचचा HD प्लस डिस्प्ले आणि गोरिल्ला ग्लास 3 चं प्रोटेक्शन दिलेलं आहे। या फोन मध्ये तुम्हाला दोन ऑप्शन्स पाहायला मिळतील, 3GB रॅम 32GB स्टोरेज, 4GB रॅम 64GB स्टोरेज। हा फोन स्नॅपड्रॅगन 665 या प्रोसेसर वरती काम करतो। तर या फोन मध्ये 5000 mAh ची बॅटरी सुद्धा लागलेली आहे। बॉक्स मध्ये तुम्हाला 10 वॉटचं चार्जर बघायला मिळणार आहे। कॅमेरा स्पेसिफिकेशन बद्दल म्हणाल तर या फोनच्या पाठीमागे 12 मेगापिक्सल प्लस 8 मेगापिक्सलचा वाईड अँगल प्लस 2 मेगापिक्सलचा डेप्थ आणि 2 मेगापिक्सलचा मायक्रो कॅमेरा दिलेला आहे। तर समोरील बाजूस 8 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा दिलेला आहे। तुम्ही या फोन मध्ये 4K 30 FPS पर्यंत रेकॉर्डिंग करू शकता, तर स्लो मोशन हे 120 FPS मध्ये करू शकता। या फोनची प्राइस 11,500 आणि 13,500 अशी आहे। मित्रांनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा।